ओके बाय इला या या पंगोर आवत ना गरम होता ना होय दमला असा नाही हा होय आज ऑफिस मध्ये लय काम होतं चाय आणू काय ह्या माझ्या वांगडा लयच गोड बोलता माझा पगार झालेलो समजलो की काय का हे चाय आणतं ना होय होय बसा ना आणतोय आज पगार झालो ना बघा कसा कापतोय कशी झाली या हा कडक मी काय म्हणतोय काय माका ना काहीतरी महागड्या ठिकाणी जाऊचा जाऊया ना महागड्या ठिकाणी खैने होता आहे का आगळ्या ठिकाणी जाऊ का ठीक आहे चल खरंच चल चल तू खुळो रे खुळो बघ तुझं किसं कसं खाली करतोय ते. काय म्हणाल काय हे काय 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 माझं किसं खाली करतील काय तुका तोंडार पाडते बघ उतार ओ खडे खडे आणला भारतात ना ह्याच्या एवढा महागड्या ठिकाण तुका खयच गावाचा ना Oh, no, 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 no.